कुक विथ आराधनामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण करतोय लाल भोपळ्याची भाजी। आपण कढईत अर्धी वाटी तेल तापायला ठेवूयात। तेल तापले छान, आपण 1 चमचा मोहरी टाकतोय। मोहरी तडतडली की आपण 1 चमचा मेथी दाणे टाकून घेतोय। मेथी दाणे झाल्यावर आपण आता 1 चमचा मिरचीचा ठेचा टाकतोय, हिंग आणि हळद टाकून घेतोय। याला आपण छान परतून घेऊया आणि आपण याच्यात आता 2 वाट्या लाल भोपळ्याच्या फोडी ज्या आपण चौकोनी आकारात कापून ठेवल्यात त्या टाकून घेतोय। या भाजीत मेथी दाणे नक्की टाकायचे, त्यामुळे या भाजीला एक छान चव येते। आपण आता ह्याच्यात 1 चमचा मीठ टाकून घेतोय। आपण हे छान परतून घेऊया। आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेतोय। असं आपण झाकण ठेवल्याने हा मसाला छान त्या फोडींना लागेल। पाच मिनिटं झाले, आपण आता हे झाकण काढलं आणि आता आपण ताटामध्ये वरून पाणी ठेवून झाकण ठेवतोय। त्यामुळे ती भाजी आतून छान शिजते। आपण एकदा मध्ये परतून घेऊयात भाजीला चांगलं। आता आपण परत ते ताट ठेवूयात। पाच एक मिनिटं तरी परत होऊ देऊया भाजीला छान। आपण बघूया भाजी शिजली आहे की नाही। यात मी जो मिरचीचा ठेचा टाकलाय त्याचा व्हिडिओ मी आधीच शेअर केलाय, तो तुम्ही नक्की बघा। आपली भाजी तयार आहे। एन्जॉय। हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर सुद्धा करा। ज्या सर्वांनी माझ्या चॅनलला सबस्क्राइब केले त्या सर्वांचे धन्यवाद आणि ज्यांनी अजूनपर्यंत केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राइब करा। फ्युचर नोटिफिकेशनसाठी सबस्क्राइब बटनच्या बाजूचे बेल आयकॉनही दाबा।